शिल्पाताई आपल्यासाठी करतायत अवाकाडो एग सँडविच. त्यासाठी लागणारे हे फळ आपण व्यवस्थित कापून घेतलं आणि मंडळी जे आपण मगाशी 2 बॉइल्ड एग्स घेतले होते तेही आपण व्यवस्थित कापून घेतले. आता आपण पुढची कृती करूया. मिक्सिंग साठी एक बाउल लागेल. काय मिक्स करायचं? अवाकाडो. आधी हे फळ, एग, मिओ. मला खूप आवडतं हा. तुम्ही तुमचं बघा. अरे वा, तुम्ही माझीच आवड जपलीत. आपल्याला ब्लॅक पेपर पावडर, लिंबाचा रस, चिली फ्लेक्स, थोडंसं मीठ. बघा, बस बस. आता हे मिक्स करायचं. घ्या मिक्स करून. वा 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 वा, फारच मस्त पदार्थ आहे गड्या हा. मला हे मिश्रण पाहूनच तोंडाला पाणी सुटलंय. आपलं हे मिश्रण रेडी झालंय. आपण ब्रेड टोस्ट करून घेऊया पॅनवर. मग गॅस लावून घ्या. लहानपणीच्या अजून काय आठवणी आहेत तुमच्या? आठवणी याच्या वडिलांबरोबर एकदा भेंडीची भाजी बनवलेली. म्हणजे वडिलांनी सांगितलं भेंडीची भाजी बनवायची आहे, हे बनवतो, तुम्ही कापून वगैरे घ्या. आम्ही मस्त कापून घेतली आणि नंतर त्यांनी विचारलं मला की धुतली का? भेंडी धुवून घेतली होती का? आम्ही धुवूनच नव्हती घेतली, लहान होतो ना, माहिती नाही तर कसं करायचं. चिरलेली भेंडी आम्ही धुतली, ती चिकट झाली. मस्त भाजी मस्त अशी अरे वा, छान झालेली. बरोबर आहे, पण भेंडी धुतल्याशिवाय शक्यतो आपण वापरत दोन्ही बाजूने आपण त्याला छान व्यवस्थित टोस्टरमध्ये केले तरी चालते. आता आपल्याला सलाड लिव्स घ्यायचं. आता आपलं हे सँडविच रेडी झालंय. वा. आणि ह्याला असं नाही की हा ब्राऊन ब्रेड, मल्टीग्रेन ब्रेड, फोकाशिया ब्रेड, कुठलाही ब्रेड तुमच्या आवडीचं वापरू शकता. क्या बात आहे. फार हेल्दी, फार मस्त, फार अप्रतिम असं हे सँडविच आहे ज्याचं नाव आहे अवाकाडो एग सँडविच. वेळ वाया घालू नका, पटकन लिहून घ्या साहित्य आणि कृती. अवाकाडो एग सँडविच करण्यासाठी लागणारे साहित्य: ब्रेडचे काप, लेट्युसची पानं, उकडलेली अंडी, मेयोनीज, लिंबाचा रस, बटर, काळी मिरीची भरड, चिली फ्लेक्स, अवाकाडो आणि मीठ. कृती: प्रथम अवाकाडोच्या फळाचं साल काढून कापून घ्यावं. एका भांड्यामध्ये कापलेला अवाकाडो, उकडलेली अंडी, मेयोनीज, काळ्या मिरीची भरड, लिंबाचा रस, चिली फ्लेक्स आणि मीठ घालून मिश्रण एकत्र करून घ्यावं. फ्राईंग पॅनवर बटर घालून त्यावर ब्रेडचे काप टोस्ट करून घ्यावेत. टोस्ट केलेल्या ब्रेडवर लेट्युसची पानं ठेवून त्यावर अंडी आणि अवाकाडोचं मिश्रण भरावं आणि अवाकाडो एग सँडविच सर्व्ह करावं.